नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी। पाहूयाच्या काही सविस्तर बातम्या। दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाच्या समर्थनार्थ संयुक्त शेतकरी कामगार मोर्चा महाराष्ट्र राज्य यांनी पुकारलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता कामगार संघटना कृती समिती पुणे जिल्हा आणि जन आंदोलन संघर्ष समिती यांच्या वतीने पुणे ते मुंबई कामगार किसान सायकल रॅली काढण्यात आली आहे। अशा या रॅलीचे स्वागत नवी मुंबई नेहरू येथे इंटकचे नवी मुंबई अध्यक्ष व कामगार नेते रवींद्र सावंत यांच्या वतीने करण्यात आले। यावेळी त्यांच्यासोबत विजय कुरकुटे, विद्या भांडेकर, दिनेश गवळी माने, सुरेश सदावर आदी पदाधिकारी उपस्थित होते। केंद्र सरकारने लागू केलेला नवीन शेतकरी कायदा रद्द करण्यात यावा, त्याचबरोबर कामगार विरोधी नवे कायदे रद्द करण्यात यावे, वीज विधेयक मागे घेण्यात यावे याकरिता ही सायकल रॅली काढण्यात आली। बॉर्डरवरती जर शेतकरी बसून ठाण
ठाम मांडून आहेत, पण त्याचा हे केंद्र सरकार काही विचार करत नाही। हे शेतकरी विरोधी हे शेतकऱ्यांच्या विरोधात सरकार आहे, कामगारांच्या विरोधात सरकार आहे, म्हणून आम्ही पुन्हा एकदा यांचा निषेध करतो। कॅमेरामन किशोर राजारामसह स्नेहा पारकर, जनादेश वृत्तवाहिनी करिता।